नमस्कार मंडळी, याच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज पावसानं जरा ऊन सोडलं ना, तर आम्ही जे रतांबे ते आता काढून घेतलो आणि काही रतांबे ते झाडावर. तर आता रतांबे आम्ही फोडतलो आणि उन्हात सुकत घालतलो, कारण पाऊसमध्येच काळोख करून येता. मग आता आम्ही रतांबे फोडूचं काम चालू केलं. आम्ही आता काय केलं, ते रतांबे मधोमध कापलो आणि त्या रतांब्यामध्ये आता थोडी साखर भरतो आणि अशी साखर भरून झाली की ते उन्हात सुकत ठेवायचे. मग कसा होता की साखर वितळली की त्या रतांब्याच्या साली लागतात आणि ते गोड रतांबे तयार होतात. म्हणजे जी साल असतात ते एकदम आंबट गोड लागतात. आपण दुकानातून जी कोकमा घेतो बघा, त्याच्यात स्वच्छता नसता. ती कोकमा लोक खयो सुकत घालतात, म्हणजे रस्त्याच्या कडेला आणि सुकत घालतात आणि कशी गाड्यांची एज असतात आणि त्यामुळे आता जी गाड्यांची धूळबीळ असतात ती त्या कोकमावर बसतात आणि कधी अशी कोकमा आपण ज्या जेवणाक वापरतो त्या चरचरीत लागतात, कारण ती माती लागलेली असतात. पण ते असे कोकमा घेऊ पण जीवावर येतात आणि कसं मग खायची इच्छा पण होणार नाही. म्हणून कसं आपण जे घरगुती कोकमा सुकवतो ती स्वच्छ असतात आणि आपण कशी व्यवस्थित ती सुकवलेली असतात आणि घाणबीन त्याच्यात नसतात. त्यामुळे कधी असली कोकमा खाऊ पण मन घेता. मग त्यामुळे कशी घरी केलेली कोकमा कधी पण चांगली. आता कसं पाऊस चालू झालो आणि कशी झाडं सगळी हिरवीगार झाली आणि सगळीकडे पाणी झालं आणि कसं पावसात फिराक बरं वाटतं आणि कसं घरात बसून पण वैताग येतं. घरात तरी किती वेळ बसून राहतलो. त्यामुळे कसं आता आम्ही जरा पाय मोकळे करू केलो आणि आम्ही कसे संध्याकाळी 4:30-5 झाले की एक फेरी मारूक येतोच, कारण घरात बसणं असं आवडणार नाही. आणि कसं आपण गावात येतो आणि कसं घरात बसून ते दिवस फुकट घालवण्यापेक्षा कसं फिरलं की असं जरा बरं वाटतं आणि हातपाय मोकळे होतं. काय लोक असतात ती दिवसभर घरातच असे गुटली करून बसलेले असतात आणि कसं दिवस फुकट घालतो आणि आपण कशी मुंबईत असतो आणि गावात जी मजा असता ती गावात आपण ती मजा घेऊ होई. जी असे पाणी होणार असतं, ओढे बिडे थंड पाणी, त्याच्यातून चाला किती बरं वाटतं आणि जी मजा घ्यायची असतात ती घरात बसून मिळायची नाही. कसं थोडा पाण्यात भिजा खोया, गावची जे नदी नाले ते बघू खोय, तर ती आपण गावातनं इल्यासारखं वाटतं. नाही तर नुसतं घरात बसायचं दिवसभर आणि कसे दिवस फुकट आपण घालवत असतो. गावातनं फिराक लागलो आम्ही. त्या गावात कोण लोक दिसत नाही, प्रत्येकजण आपल्या घरात बसलेला असता आणि कसं मुंबईतली लोक कोण जातात ते रस्त्यावरनं बघत असतात घरात बसान, पण त्यांना असं वाटणार की आपण जरा फिरूया, कारण त्यांचा काय रोजचाच असता. आणि आम्ही आता चालत होतो तर आम्ही बघितलं की काय लोक अशी हुंबऱ्यावर बसून आमच्याकडे बघत होती.
काय काय घरात तर काजी भाजतात तसं वास येत होतो. म्हणजे पावसात काय लोक करतात टाईमपास काय नसता, मग काय करतात शेंगदाणे नाहीतर काजी असतात ती गोळा केलेली ते चुलीत भाजतात आणि फोडून खातात. आणि ती जी मजा असता तशी मजा खयच येणार नाही, कारण तो क्षण वेगळंच असता पावसातलो. आणि जेव्हा पाऊस जोरात चालू असता आणि विजांचं गडगडाट असता, तेव्हा घराच्या बाहेर कधी असं तुम्ही बाहेर पडू नका. कारण वीज जेव्हा कडकडतात तर लोक काय करतात, जोरात पाऊस येईल की झाडाखाली थांबतात. आणि जास्त करून आंब्याच्या झाडाखाली कधी थांबू नका, कारण कसं आंब्याच्या झाडावर जास्त वीज पडतात. आणि मेन म्हणजे कसं हातामध्ये कसला धातू घालायचा नाही, म्हणजे पितळेचा कसला काडाबिडा असला तर हातात घालू नका, कारण त्या धातू जे असतात ते वीज खेचली जातात. त्यामुळे ही प्रत्येकाने काळजी घ्यावा. आणि कसा पाऊस बारीक बारीक पडता आणि वीज आकाशात कडकडत नसतं तेव्हाच असं फिराक बाहेर पडा. आम्ही आता बरोबर 2.5 किलोमीटर चाललो. आणि कसं चालताना कसा जरासुद्धा थकाक होणार नाही, कारण जरा थंडगार वारं सुटलेलं असता आणि कसं घाम बिम जरासुद्धा येणार नाही. आणि कसं फ्रेश वाटतं, किती चालत गेला तरी त्या कमीच वाटतं. आणि आता काय काय ठिकाणी झाडाला अशी काय काय भेडसा बघितलं आणि भेडसा खालो. एकदम मस्त, म्हणजे जांभळ्यासारखीच चव असते भेडसाची. तुमच्या गावात पण तुम्ही खाले असशाल. आणि कसं हवा सुटली, अशी गारगार हवा सुटल्या आणि पाणी म्हणजे झळ मारता बघा अशी पावसाची. आणि एवढा सुंदर वाटतं असा फिराक. आणि कसं मध्ये आमका काजू भेटली, काजूची बोंडी, पाले काजू असतात ते जरा खाल्लं, जरा बरा वाटला. आणि जे खै काजू आता दिसतात, कारण एप्रिलमध्येच ते खरं काजू लागले, पण जे पाठवून येतात काजू, पाले काजू, ते 4-5 बोंडा खालो. आता दुसऱ्या रोडने आम्ही आता चाललो. रस्त्यावर बघा पाणी साचला कसा. आणि एक माणूस तुमका बघा घराच्या बाहेर दिसणार नाही, सगळा सामसूम वाटतं. आता वाजले 5 वाजले, पण बघा कसं रस्तो कसं क्लिअर झालो, एकदम सामसूम. असं वाटतं गावात कोण राहणारच नाहीत. आता घरात गेलो
की पहिले कपडे बदलतलो, कारण भिसान सगळा ओला चिंब होक झाला. आणि कसं मग नंतर कुडकुडे भरतात थंडीमुळे. आणि कसं कपडे बदलले नाही तर अंग असं जड होतं. आणि कसं भिजल्यामुळे डोक्या कसा जड होता. छत्री घेतलो आम्ही, पण कसं डोक्या पावसाचे शितोडे येतात, त्यामुळे कसं भिजलं की डोका असा गच्च होता. गेलो की पहिले कपडे काढतलो आणि गरम गरम चहा पितलो, आणि मग असं बरं वाटतं. आणि मग काहीतरी बटर घ्यायचे चहाबरोबर आणि खायचा, आणि एवढा मस्त वाटतं ना, त्याचं वर्णन मी तुमका शब्दात करू शकत नाही. एवढा गावात येणार बरं वाटतं. तुम्ही समोर बघताच बघा, त्या घराच्या समोर मेन कपाट टाकला आणि त्याच्यावर दगडी ठेवलेत. तर मेन कपाट कशाक टाकल्याने, तर कसं पावसात कशी खळी बुळबुळीत होतं आणि त्यात कसं पाय घसरून पडला तर हातपाय मोडतात. तसं होऊ नये म्हणून ते काय करतात, लोक करतात दारासमोर असं मेन कपाट टाकतात. त्यामुळे कसं घसरण पडाक होणार नाही. आणि कसं एक सुरक्षितता म्हणून असं या घरासमोर त्या प्लॅस्टिकचा कागद असं तर पसरून टाकतात. आता आम्ही आमच्या बाजूच्या गावात इलो शेलटेत, आणि हे ब्राह्मण देवाचं देऊळ आहे. त्या देऊळ बघतलो, त्या देवाचं दर्शन घेतलो. नंतर आम्ही आमच्या घरा पुन्हा रिटर्न येतलो. तर चला जाऊया आपण त्या ब्राह्मण देवाचं दर्शन घेऊ. पाऊस आता जोरात येलो, आणि कसं आता पाऊस काढायचं नाव नाही काढतलो. तर आता मी साईडला थांबलो, आणि कसं पाऊस जेव्हा कमी होईल तेव्हा आता हळूहळू निघू आम्ही, कारण संध्याकाळ होतील या आणि काळोख पडता. गाय पण घरात चालली आहे आणि आम्ही हे फिरतो. ही बघा कुर्ली आपलो रस्तो चुकली आहे, बिचारी हळूहळू घरात चालली आहे.
ह्या मांजूर बघा कसा आडुशा करावला भिजा खोता म्हणून पावसात. वांडर बघा कसे समोरून पळाले. वांडर पण पावसात भिजतात कसे बघा. समोर जी होडी बघतास ती बघा वर काढून ठेवल्याने, कारण कसा पाऊस चालू झालो की समुद्रात कसा वादळ होता, त्यामुळे कसा समुद्रात जर मासेमारी करू गेली तर बोट उलटी होऊन नुकसान होऊ शकता आणि कसं जीवितहानी होऊ शकता. म्हणून लोक काय करतात, पावसात सगळे आपले जे बोटी असतात ते किनाऱ्यावर असे काढून ठेवतात. आमच्या खाडीचा पाणी बघा पिवळा धम्मक झाला, कारण कसं आता सगळ्या डोंगराचा पाणी खाडीत उतरला, त्यामुळे असा लाल लाल पाणी झाला. नाहीतर आमच्या खाडीचा पाणी कसा निळा शुभ्र असता, पण कसं आता डोंगराचं पाणी खाडीत इल्यामुळे कसं बघा पाणी कसं आता खदूळ झाला. आणि काय होता, खदूळ पाणी झाल्यामुळे काय होतं, आता ते मासे गरून गावत नाही, कारण कसं गदूळ पाणी झाला की माशाक ते आपण जा गरी टाकतो ती दिसणार नाही. पण काय होतं, शेंडीन मासे जाळ्यात मिळतात, कारण खदूळ पाण्यात कसं मासो किनाऱ्याक येतात, त्यामुळे किनाऱ्याक मासो तुम्ही जर जाळ्या टाकलास तर भरपूर प्रमाणात मासो मिळतात. आता आम्ही घरात जाऊन निघतो, कारण 3 सांज झाली आणि आता काळोख पडाक लागलो आणि कसे घरचे वाट बघत असतले. तर आता आम्ही निघतो. आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया आणि व्हिडिओ कसो तुमका वाटलो तो आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ती नक्की दाबा, आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.